संजय राठोड यांना मंत्रीपद दिल्यावरून भाजप नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. ज्या राठोडांविरोधात आम्हीच आवाज उठवला, इतका विरोध केला की शेवटी त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्याच राठोडांना शिंदेंनी मंत्री केलं हे भाजपच्या पचनी पडत नाहीये. शपथविधीआधी देवेंद्र फडणवीस यांनी ही नाराजी शिंदेंना स्पष्टपणे कळवली होती. सूत्रांच्या माहितीनुसार फडणवीसांनी हा फोन केल्यावर त्यांच्या आवाजात नाराजी स्पष्ट जाणवत होती. शिंदेंनी मात्र मी हतबल आहे असं सांगितलं. संजय राठोडना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र मंत्रीपद दिलं नाही तर आम्ही टोकाचं पाऊल उचलू असा धमकीवजा इशारा राठोड यांनी दिल्याचं शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शपथविधी सुरू असताना चित्र वाघ यांनी राठोडांविरोधात ट्विट केलं. यासाठी वाघ यांना महाराष्ट्र भाजपच्या नेतृत्वाचा पाठिंबा होता असंही भाजपमधील उच्च पदस्थ सूत्रांकडून समजत आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रुपाली, आपण बघितलं एकनाथ शिंदे हतबल आहेत म्हणून संजय राठोडांना मंत्री केलं, मात्र भाजपमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार सगळेच नाराज आहेत, कारण संजय राठोडांचा राजीनामा भाजपच्या दबावामुळेच घेण्यात आला होता. नक्कीच, आपण पाहत आहोत की खरं तर एका बाजूला भाजपकडून असा प्रयत्न होत आहे की स्वच्छ ज्यांचं खरं तर चारित्र आहे, त्यांच्या यांच्यावरती कोणत्याही पद्धतीचा आरोप नाही आहे किंवा भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे, अशा नेत्यांना आपण मंत्रीपदात खरं तर मंत्रिमंडळात खरं तर घेतलं पाहिजे, त्यासाठी खरं तर भाजपचा प्रयत्न आहे. मात्र दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर शिंदे गटामधील एक महत्वाचे नेते म्हणजे संजय राठोड यांच्यावरती एका मुलीच्या खरं तर मृत्यूसंदर्भातला काही महत्वाचा आरोप होता, आणि या संदर्भात खरं तर भाजपच्या नेत्यांनी काही जे आपण बघितलं तर तीव्र असं आंदोलन केलेलं होतं, आणि त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही अधिवेशन चालू देणार नाही अशी जी भूमिका आहे ती स्वतः तेव्हाचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती. आणि आता आपण पाहत आहोत की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं जेव्हा खरं तर मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, यांचं सरकार आलेलं आहे, या सरकारमध्ये आता संजय राठोड यांनीच मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, आणि त्याच्यामुळे आता भाजपमधील नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्या स्तरावरती आता तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. ज्या संजय राठोड यांच्या विरोधात आम्ही खरं तर आंदोलन केलं, रस्त्यावरती उतरलो, त्यांचा राजीनामा घेतला, त्यांनाच आता आपण मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे, याच्यामुळे खरं तर ही तीव्र नाराजी आहे. आणि या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः जे आहे ते मुख्यमंत्र्यांना फोन केला होता, या संदर्भातला पुनर्विचार करा अशा प्रकारची सूचना केलेली होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडून असं उत्तर गेलेलं आहे की या सगळ्या संदर्भात त्यांनी संजय राठोड यांना समजवण्यात. अगदी रुपाली, मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय कारण आपल्या सोबत भाजपचे आमदार राम कदम सुद्धा आहेत. राम कदमजी, आपण बघितलं ज्या राठोडांना भाजपनं तीव्र विरोध केला, भाजप रस्त्यावर उतरली, तेच राठोड आता भाजप आणि शिंदे गटाच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालेले. मुळामध्ये कोणाला मंत्री करायचं किंवा कोणाला मंत्री करायचं नाही, मंत्रिमंडळात कोण असेल नसेल, हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. आणि झालेल्या सर्व मंत्र्यांचा परिचय ज्यावेळेस विधानसभेचं अधिवेशन सुरू होईल त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदय देतील, आणि त्या बाबतीत जी काही स्पष्ट भूमिका आहे ते स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय हे दोघे मांडू शकतील, आणि त्याबाबत जी विस्तृत भूमिका आहे ती अधिवेशनाच्या पहिल्या. कदमजी, राम कदमजी ते मुख्यमंत्री भूमिका मांडतील, पण भाजप म्हणून, भाजपचे प्रवक्ते, नेते, आमदार म्हणून तुमची काय भूमिका आहे, कारण तुम्ही सुद्धा संजय राठोड यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. मुळामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की मागच्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला त्या सरकारनं विटीस धरलं होतं, तर त्याच्यामुळे जनतेच्या हिताचं सरकार येणं गरजेचं होतं, आणि ते सरकार आता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आलंय. आणि आपण पाहिलं की मागच्या जवळपास 1.5 महिन्यामध्ये इतके मोठे आणि चांगले निर्णय शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस, राम कदमजी, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे दोघेही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाल्यापासून चांगली कामं झाली तुम्ही म्हणता ते मान्य करूया. विषय आहे संजय राठोडांचा. संजय राठोड यांना मंत्रिपदावरून पाय उतार होण्यासाठी भाजपनं रान पेटवलं होतं. त्याच भाजपच्या सरकारमध्ये, भाजप आणि शिंदे गटाच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदावर पुन्हा बसलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही सांगा. मी आपल्याला तेच म्हणालो की कोणाला मंत्री करावं हा अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे, तर त्यावर अधिक वाच्यता न करता स्वतः माननीय मुख्यमंत्री बोलतील. राम कदमजी, तुमचा मुद्दा बरोबर आहे का?
राम कदम जी एक मिनिट माझं फक्त ऐका, काय विषय आहे की ज्या संजय राठोडांच्यावर गंभीर आरोप झाले पूजा चव्हाण प्रकरणामध्ये, त्या संजय राठोडांचा राजीनामा मागण्यासाठी तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं आणि त्यावेळेला राजीनामा सुद्धा त्यांना द्यावा लागला, भाजपनं प्रचंड दबाव आणला, भाजप रस्त्यावर उतरली. पण आता तुमचंच सरकार आहे, देवेंद्र फडणवीस असतील किंवा तुम्ही सगळे नेते असाल, ह्या सगळ्यांनी त्यांच्या राजीनाम्यासाठी प्रयत्न केला, तेच तुमच्या सरकारमध्ये मंत्री होत आहे. तुम्ही म्हणजे एक आपण काय म्हणतो की विरोधाभासाची भूमिका दिसत नाहीये का राम कदम जी याच्यात? हा प्रश्न मला तुम्ही तीन वेळा वेगवेगळ्या पद्धतीने आपण फिरवून विचारला आणि तिसऱ्यांदा पुन्हा उत्तर देतो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर किंवा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये याबाबत सरकारची काय भूमिका आहे, मुख्यमंत्र्यांची काय भूमिका आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांचं काय मत आहे, ते सभागृहामध्ये स्पष्ट होईल. तो त्यांचा अधिकार आहे, जो विषय त्यांच्या अधिकार कक्षेतला आहे त्या विषयामध्ये आम्ही भाष्य करणं हे योग्य ठरणार नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याबाबत विस्तारानं सभागृहामध्ये मांडतील. अगदी राम कदमजी धन्यवाद, तुम्ही साम टीव्हीशी बोललात त्याबद्दल.